लोकल बसेस चालू आमचे स्कूल बसेस लोकल ट्रिप येतात स्कूल ट्रिप मारून कारण आहेच 2 दीस स्ट्राईक झाले कारण आहेच पूर्ण लोकांक त्रास काय जाना केटीसीन फुल ऑपरेशन ऑपरेट केला आख्या गोंया ओली सावथा मातशे काल मातशे त्रास जाले आनी आयज मॉर्निंग पत्ते त्रास जाले आमचे केटीसी बस सर्वीस एअरपोर्टा टू फुल ऑफ गोवा लोकांक त्रास काय करू ना 8 आणि 9 जानेवारी हे 2 दीस राष्ट्रव्यापी संप देशभर झाले आणि त्यात जवळजवळ 20 कोटी कामगारांनी भाग घेतलेलो आसा असो TV रिपोर्ट सांगता। हो बंद गोव्यातही यशस्वी झालेलो आसा। काल आझाद मैदानाचेर व्हडली जमात झाली आणि आजही व्हडले शांततायेने हो संप यशस्वी झालेलो आसा। गोव्यातल्या सर्व इंडस्ट्रियल इस्टेटांनी हो संप यशस्वी झाले आसात। त्यात इवन फेरी बोटीवाले सुद्धा आले, टॅक्सीवाले आले, प्रायव्हेट बस ओनर्स आले, कदंबा बस ट्रान्सपोर्टचे यांनी सुद्धा भाग घेतलेलो आसा आणि मायनिंग ट्रक्स आणि इतर ट्रक्स ओनर्स जे असतात आणि साऊथ गोवा ट्रक ओनर्स असोसिएशन त्यांनी सुद्धा या संपाक पाठिंबा दिलेलो आसा। हो संप करपाचे कारण म्हणजे देशातल्या सगळ्याच कष्टकरी वर्गाचेर ह्या सरकाराच्या आर्थिक नीतीक लागून जो बोजो पडत आसात, GST टॅक्साक लागून खूप लोकांचे बारीक लोकांचे धंदे उद्ध्वस्त झालेले आसात। सर्वसामान्य लोकांचेर इनडायरेक्ट टॅक्स पडून त्यांच्यावर महागाईचो बोजो पडलेलो आसा। त्यांचे पगार तांकां फाविनाशियल झाले आसात, त्यांचे जीवनावश्यक वस्तू तांकां व्यवस्थित घेवपाक मेळना, त्यांचे जीवन असह्य झालेले आसात। ह्या खातीर प्रोटेस्ट म्हणून हो ऑल इंडिया स्ट्रायक झालेलो आसात। अनेक कामगार विरोधी कायदे ह्या गव्हर्नमेंटाने पास केलेले असतात। त्यातले अगदी लेटेस्ट म्हणजे स्टँडिंग ऑर्डर्स ॲक्ट बदलून त्याने फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणून नवीन प्रकारची आर्थिक गुलामगिरी कामगार वर्गाचे लादपाचो त्यांनी प्रयत्न केले असतात। पयलीं कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून एक स्लेवरी टाईप सिस्टीम, गुलामगिरीची सिस्टीम त्यांनी तयार केली आशिल्ली। कुठल्याच फॅक्टरीच्या मेन मालकाचे ते परमनंट कामगार नाशिल्ले, तर निरनिराळ्या प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टाचे ते कामगार आशिल्ले आणि अशा पद्धतीने त्यांना ग्रॅज्युटी, प्रॉव्हिडंट फंड आणि इतर लिव्ह फॅसिलिटीज आणि सामाजिक सुरक्षेचे लाभ ते वादापासून त्यांना वंचित केले आशिल्ले। आता फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटा उपरांत त्यांना ठरावीक मुदतीच्योच नोकऱ्यो मेळटल्यो आणि त्याच्या उपरांत त्या 2-3 वर्सां उपरांत त्यांना अजिबात कसलोच आलासरो रावचो ना, त्यांचे नोकरी ऑटोमॅटिकली टर्मिनेट जातले। तांकां प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युटी, लिव्ह असल्या कसल्याच कामगार कायद्याचो फायदो मिळचो ना। अशा पद्धतीचे हे एक नवीन प्रकारची गुलामगिरी आणि मालक वर्गाच्या फावरात ते कामगार कायदे बदलत असतात। ते ताका व्हडले नाव देत असतात रिफॉर्म म्हणून। हे रिफॉर्म नाही, हे प्रतिगामी असे बदल असतात कामगार कायद्यात। ह्या हेचो आम्ही निषेध करपा खातीर म्हणून हे आम्ही संप केलेले असतात। मांगे हमारी मांगे जिंदाबाद जिंदाबाद कामगार विरोधी कायदे